ढोरांका वाईट बघूया खय गेली एकटी. ये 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 तर मित्रांनो ढोरा गेली आहे सड्यावर आडीत ना. आणि आता पुन्हा माका घाटी चढान जाऊ काय सड्यावरती. त्यामुळे तर तो तरवो काढूचो टाकून सड्या रेवचा लागला. 4 पेंडी काढून होणार होते तुमच्यामुळे सड्यावर माका येऊचा लागला. चला पहिली घरात. हो बघा जोरदार पाऊस इलेलो हा. त्या पायच मुरगाटला ती. हो खाली गेली बाप्पा नो खाली गेली. हे बघा या ऐकत नाही शिडोरा. 10 जणांच्या 10 ठिकाणी रवाचा लागता. नाना दडान रवलेत ते खाली जायत म्हणून. इली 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 ह्याच्या राहू. हे बघा नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणी आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मुकेश गाडी तुमचं सकाळी स्वागत. आणि आत्ता आपण आग्रात चाललो. कालच 2 कोपरे काढून 2 कोपऱ्याचं तरव काढून 2 कोपरे लावून झाले. आणि आत्ता आज पुन्हा काढणार. आज दिवसभर काढूचोच आणि दिवसभर काढून मग उद्या लावणी लावणार. तर हेड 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 ही बा हेड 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 मध्येच पाळक बघित होती आरती आणि चिंटू. तर आता शी तरव काढीत असल्या कारणाने यांका सड्यावर नेत ना अकडेनच आगारात वगैरे फिरतात. आणि सकाळीच आबाने इंजिन लावले ना 4 कोपरे लावून झाले पट्टा आबाचे. तर बाकी कसे आज सगळे मस्त मजेत ना. तर असेच मजेत राहा आणि तसेच आपल्या कलर्स ऑफ कोकण यूट्यूब चॅनलवरचे व्हिडिओ बघत बसा. तर चला लावणी लावू घेऊची असली तर येवा, पण तुम्ही येतागत पुरी होईत आमची. आणि विणू आणि आज येऊची विणू आणि पुणग्या मुंबईत गेलेली ती आज येतील. चल हेड तर हे बघा आपल्या पाटाचं पाणी इथून येतं. आणि मागचे व्हिडिओ बघितला असाल तर दाखवला होता खैसून येतात. 2 किलोमीटर लांब खैसून जयधारानं आमचं आता. मागचे गेल्या वर्षाच्या व्हिडिओत बघितला असाल पाईप चोनलेली तेव्हा पाळा अडकान. तर तो पण व्हिडिओ बघा जाऊन बघितला नसाल तर. पाटाचं पाणी खैसून येता. हॅलो तर मित्रांनो ही बघा तरव काढूचं काम चालू आहे. सकाळी व्हिडिओ करता येत नाही कारण कॅमेरा वगैरे पाण्यात पडता म्हणून भीती वाटतं. तिथून आमचं एक कोपरं झालं नाही आहे. ए हय बा कडे बस ह्यासाठी या पुरा होऊन दे त्या मग काढू गावात. हां तेवढं काढ. हात चाला नाही पटापटा. संध्याकाळी मिठाई येत पुन्हा परत. तर आज पाऊस कमीच आहे आणि ऊन जास्त पडलाय बघा.
आम्ही सकाळपासून काढताच आहो पण व्हिडिओ केलेलो नव्हतो. ढोरा काय गेली नाही येऊन दे नको आधी पाटी. दहाच कोपरे होते ले वाटता तुमका तो. अरे काळी ही मोठी असल्यामुळे पेंडी मोप काढली नाही घराकडचे. हो तेव्हा आउट असतली भरपूर. बरक म्हणजे शेतवर होती वांडर नाही आता वांडरांचा बेबाम. आता वांडर फणसाचा पान ठेवीत नाही तर बरकनी फरक ठेवतले. वांडर नाही येत नाही कधी. अरे मी जर मळवशेच वांडर खेळ होतो आता 10 वर्षात येऊ लागलो मळवशेच वांडर. जावा जावा आधीच खोळी घ्यावा नाही तर खरा नाही. इथं बघा हिला वादाळ. छत्री उघडी टाक. हा वाऱ्यात नेत की इथं इथं वाटेवरच्या कलमाची भीती वाटतं आता. मेला आता हिला मोठा वादळ हिला बघा. छत्री आली ताकद वारेर गेली इथं बघा का. सामान्य मारो नाही लो मानगीची भाजी नाही ते. वादळीला मोठा आहे बघा. काढ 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 तर पुरं करा काढ. नाना टप घेऊन रवलेत ते बघा. ढोरा बघून एक घ्या. तर चला मंडळी सर्व काढतात बाकीची आणि ढोरा जरा पुढे गेली आहेत. ती जरा वाज बघून घ्या ती पहिली नाही तर ती काहीतरी साड्यावर वगैरे गेली तर मरण काढते माझा. वादळ जरा मोठा चिल्ला आता पाऊस इलो नाही तेवढं. हा तर चला हिल्यावर व्हिडिओ जास्त केलेलो नाही नाही तर म्हणजे अर्धवट दाखवता. तर पाऊस असता सकाळचा आणि कॅमेरो ट्रायपॉड नाही त्यामुळे कॅमेरो ठेवता येत नाही. आणि मी जर कॅमेरो घेऊन राहिलो तर माका गाळी पडतात काम करीत नाही म्हणून. त्यामुळे सर्व काढूचं लागता माका. कॅमेऱ्याचा स्टँड वेगळा त्यामुळे आज संध्याकाळपासून विनू येत मग काय टेन्शन नाही माका. आणि आपले धरणावर घातलेले पाईप होत आणि त्या पाईपातनं पाणी येत असतं 2 किलोमीटर लांबून. ढोरा काहीतरी गेली आपली. जोरात पाऊस दिलेला आहे. ढोरांका आज बघूया खय गेली असती. ये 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 ढोरा खय गेली कळणार कशी.
तर मित्रांनो चला दुपारी भेटूया. आता ढोरा शोधते पहिली काहीतरी गेली गावताना मुश्किलच दिसता. त्या वाटेन तर वर त्या गडग्याकडे गावती ते वर माका वाट नाही ती तू गचकांड मारण्याचा त्याच्यातनच गेली. खय खाली मध्ये मळी हय आधी एका ग्राहक सांगा यांका नाही ते येते ही बघतोय मी जाऊन. तर मित्रांनो ढोरा गेली सड्यावर आडीत ना आणि आता पुन्हा माका घाटी चढान जाऊ काय सड्यावरती. फोन आणि तेवढ्यात कोणाचो इलो. हॅलो काय गे काय रे बाबा काय म्हणतोय? काय ना मरतय ढोरा चुकली ती शोधतय आधी. होय मग खाली लावलेलं तर वो गाडीत होता ना हा ते ढोरा लावलेला ती चुकली. काय म्हणतं बरी बरी नाही रे बाबा मला आठवड्यात मिळते. हा म्हटलं करूया तुमचा नाही काय म्हणजे आपण तरी म्हटलं. होय होय गडबड असताना त्यामुळे गोंधळ होता. आता पावसाची अरे पावसाची दिवस शेतीची कामं आहेत ना. होय रे बाबा बघते नांगर सळा करता मी बघितलं. हा हा मग तू गावात कधी येणार हो? चतुर्थी चतुर्थी ये नाही तर तकडनंच पळशी. नाही येणार आहे. हां चल आता आधी मी ढोरा शोधतोय एवढे मारणाक गावलंय बटाटे एवढे मग खाऊया. हो माझे बटाटे एवढे झाले ढोरांच्या नादात. ये तर मित्रांनो ही बघा खय येऊन भेटली ती बघा. डायरेक्ट खाली होती आग्रात ती सड्यावर इली डायरेक्ट. हे बघा तर तो तरवो काढूचो टाकून सड्या रेवचा लागला. 4 पेंडी काढून होणार होते तुमच्यामुळे सड्यार माका येऊचा लागला. चला पहिली घराक यशी होत आणि ही त्यांची जागा दररोजची चरण्याची. काही जरी गेले तरी हय येऊन शोधूची लागतात त्यांका. चला तर मित्रांनो पाऊस इलो त्यामुळे ही बघा चालली धावत. हो बघा जोरदार पाऊस इलेलो त्या पायच मुरगाटला ती. हो बघा पाऊस इल्या कारणानं पळत चालली. तर बघितलं कशी आणली शोधून जागा त्यांची माहिती आहे माका. चल पाऊस इलो खाली गेली. अरे दोनवली गेली की येत तरी हो खाली गेली बाप्पा नो खाली गेली. हे बघा या ऐकत नाही अशी ढोरा. 10 जणांच्या 10 ठिकाणी रवाचा लागता. नाना दडान रवलेत तर खाली जायत म्हणून इली ह्याच्या राहू. ही बघा हिची लई मस्ती आहे. हळूहळू पडशील रे हळूहळू नाचा का व्याधी का कळणं तकडे थंय चरतच होती. कामा टायमा घोळ केवढं असता. आपण काय करतो त्याला एकाच जागेवर नेऊन घालतो काय ढोराचं तरी मग आता. मग त्यांका जागा तीच ठरलेली आहे त्यांची. ये चला दुपारी भेटूया. बाय बाय.